3 वाजल्यापासून 10 वाजता जाऊन दिले. एक तर एक माणूस जाऊन दिलेला नाही. 8:30च्या आधी या. आम्हाला गेट बंद करा. आत माणूस नाही निघले तुमचं बरोबर निघलं लागतं. काहीच होत नाही. तुला घेऊन देतो काहीच होत नाही. काही ना काही निर्णय लागत काहीच होत नाही. एक सुद्धा फोन केला नाही. मी सांगू शकत नाही. आम्हाला इथं अडवलं यांचं पैशाची व्यवस्था करा. एवढा 4 शब्द बोलायची तयारी नाही तुमची. तुम्ही फक्त आम्हाला म्हणता आम्ही कामाला आलोय, आम्हाला घरी जायचंय. तुमची कशी अडचण आहे? नंबर नाही कुणाचा देऊ का? आम्ही नंबर मी देतो की. साहेब नाही का बाहेर? साहेब नाही तिथं आहे. ती साहेब तिथं ऑफिस आहे. आमची मुलं आहे. तुम्ही ते फोन केला की एवढं सुद्धा चुकीचं आहे ना तुमचं. आज दिनांक 30 तारखे रोजी परांडा तालुका साखर रोकर या गावचं शेतकरी ऊस बिलासाठी कारखान्यावर आले होते. तसेच बार्शी तालुक्यातील बावी आगलावे आणि कासरवाडी या 2 गावचं शेतकरी आणि आम्ही आलो. कारखान्याने 24 तारखेच्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांना 22 तारखेच्या आंदोलनामध्ये विश्वास दिला की बाबा आज या आंदोलनाला शेतकरी आले, या सर्व शेतकऱ्याला 2 दिवसात पैसे अदा करू आणि राहिलेले सर्व शेतकरी आहेत त्यांना 30 तारखेला पैसे देऊ, अशा प्रकारचं आश्वासन लेखी स्वरूपात आणि कारखाना प्रशासनानं दिलं. शेतकरी आणि संघटना, प्रशासन, शेतकरी सर्वानुमत आहे हा करार ठरला. त्याप्रमाणे आम्ही 30 तारखेपर्यंत सगळी वाट बघितली आणि 2 दिवसात जी शेतकरी होते आंदोलनाच्या दिवशी आलेले त्यापैकी फक्त 40-100 शेतकरी होते. तर 40 शेतकऱ्याला ठराविक गावच्या लोकांना या लोकांनी पैसे त्याच्या खात्यावर जमा केले. उर्वरित शेतकरी त्या आंदोलनात असताना आज तक त्याला पैसे मिळाले नाही. मग आमची कारखान्याकडे अशी मागणी आहे, ही सुद्धा लोक त्या दिवशीच्या आंदोलनात उपलब्ध होती आणि या लोकांनी 10-12 लोक आहेत. या 10-12 लोकांसाठी तुम्ही कारखान्याने डायरेक्ट त्यांना हेल्पट लावू नका. पैसे तर दिलेलं आहे की मग बाबा एक 4-2 दिवसाची तारीख टाकून त्याला चेक द्या आणि चेक देऊन तुम्ही या शेतकऱ्यांचं सांत्वन करा आणि या शेतकऱ्यांना आपलं गेट बंद करण्याची नामुष्की यांच्यावर येऊ नये आणि कारखान्याचा शेतकऱ्याचा संबंध चांगलं राहावं म्हणून आम्ही कारखाना प्रशासनाला 2 वाजल्यापासून विनंती करतोय. पण कारखाना प्रशासन कोणतंही ऐकायला तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही चेक देतो पण ती 20 तारखेचं देतो आणि पैसे जमा होताना त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही 5 दिवसात 5 तारखेपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे देतो. त्यामुळं शेतकऱ्याचा विश्वास यांच्या बोलण्याकडं बघण्याचा दृष्टिकोन एका बाजूला 5 तारखेपर्यंत सगळ्याचे पैसे देतो म्हणता आणि दुसऱ्या बाजूला चेक देताना 20 तारीख म्हणता काय. यामुळं अजून सुद्धा शेतकऱ्याचं पैसे मिळतील हा विश्वास एकदम दुरावलेला आहे.